नमस्कार. मन मयूर होताना माणसाला ईश्वराने मनाची देणगी दिली आहे. मन आणि बुद्धी याचा सुसमन्वय असला की मनुष्याचे जीवन यशस्वी होते. मनाची हळूहळू उकल झाली की मनुष्य कळू लागतो. मनाचे भावविश्व रंगविताना ईश्वराने त्यात कस्तुरीचा सुगंध, हिरणमयी प्राजक्त सुमनाची भावमयता, भ्रमराची तरल भावस्पर्शी रंध्र संवेदना व भक्ती आणि अपूर्व सात्विकता यांचा हळूवार कुंचाला वापरला आहे. मन एक अजब रसायन, एक सर्वव्यापी गुंतागुंत. मनाचे तरंग आकाश व्यापून उरलेले. गर्दीतल्या माणसाच्या मनाचे अवलोकन करू जाता कुणी अपार स्नेहाची मनमुक्त उधळण करणार, तर कुणी आत्ममग्न, कुणी सागर लाटावर अलगद आरूढ होणार, तर कुणी ईश्वर भक्तीत स्वत्व विसरलेलं, कुणी आकाशाला गवसणी घालणार, तर कुणी अनुरेणूहूनही सूक्ष्म. मनाची अफाट चंचलता, मनाचे तरंग निराळे, मनाचे संकेतही कधी न कळणारे, मनाची किती विविध रूप. मन भक्तीत रममान होणार, मन धनात गुंतत जाणार, मन कलासक्त कलंदराचं, मन तुसऱ्या एकलकोंड्याचं, मन उमलणाऱ्या प्रेम भावनेचं, मन विषयल्या नागवृत्तीचं, मन स्वच्छंदी आनंद विभोर पाखरासारखं, मन निर्मळ झुळझुळत्या प्राजक्त फुलांसारखं, मन कठोर शिकाऱ्याचं, मन पुलकित करणाऱ्या सृजनकर्त्याचं, मन उमलणाऱ्या प्रेम पाकळ्यांचं, मन मऊ दयाळ, मन क्रूर जणू वेताळ, मन ब्रह्मांडाहून व्यापक, मन अतिसूक्ष्म, मन प्रेम वात्सल्यात भिजलेलं, मन मातेच्या पदराआड निजलेलं, मन मयूरपंखी, मन सर्पडंखी, मन दयाळ, मन मधाळ, मन कृपाळ, मन अविनाशी, मन सर्वस्पर्शी. मन कधी आकाशात विहार करतं, कधी फुलपाखरू बनून लता फुलांना खेळवतं, ते कधी पौर्णिमेच्या चांदण्यात मनसोक्त भिजतं, कधी सागर लाटावर आरूढ होऊन जलक्रीडा करतं, कधी मोर पिसाऱ्यागत फुलून रसिक जनांना सुखद हिंदोळे देतं. मन कधी आकाशात सैरभैरपणे फिरतं, मन चांदण्यात रात्रीत एखाद्या शुक्राच्या चांदणीसाठी झुरतं, मन चंद्रकिरणाच्या शीतल छायेत विहार करतं. मानसशास्त्रीय अभ्यासकापेक्षाही कविहृदयी माणसाला मन जास्त समजतं, कारण अभ्यासक व्याख्यान विश्लेषण यात अडकून पडतो. मात्र कवीचं तसं नसतं. कवी मनाला खळाळणारे खरे झरे खुणावत असतात. दरीडोंगरावरील हिरवागार निसर्ग त्याच्या डोळ्यात सामावतो. शरदाच्या मधाळ चांदण्यात तो अष्टो प्रहर भ्रमंती करू शकतो. कधी सकाळच्या आळसपाणी केसरी आभेच्या सौंदर्याचा तो पुजारी बनतो, तर कधी बालकाच्या खळी पडणाऱ्या गालाचं तो अवघ्राण करतो. कवी निसर्गाचा तर खरा पूजक असतोच. विविध रंगी नटलेल्या निसर्गात तो रसिकांना शब्द सामर्थ्याच्या जोरावर आनंद यात्री बनवितो. ही तर त्याच्या मनमोराच्या सहस्त्रांकित नयन सौंदर्याची किमयाच असते. नुकत्याच उमलू पाहणाऱ्या चंदेरी मनाला कुण्यातरी निखळ प्रेम तपस्व्याला जीव लावण्याचं उच्छृंखल स्वप्न पडू लागतं. तिच्या आणि त्याच्या मनाची तार झंकारली की सप्त स्वरांचे कारंजे उडू लागते. त्यांची मन दूर अनोख्या विश्वात रमू लागतात. त्या मनाचे मनोज्ञ दर्शन इतरांना कसे होईल बरे? मनाचे कारंजे करता येणारी माणसे खऱ्या अर्थी सुंदर जीवन जगू शकतात. सतारीवर नाजूकपणे बोटे फिरवणारी मंत्रमुग्ध तरुणी या व्यापापासून खूप दूर गेलेली असते. तिच्या मनाचे भावसरगम त्या तारध्वनीत एकरूप झालेले असतात. शब्दसुरांच्या भावदुनियेत आनंद घेणारा गझल व ख्याल गायक हजारो रसिक मनाच्या लोकावर अधिराज्य गाजवीत असतो. एकतारी वाजवीत अद्वैत देवतेच्या भक्तीत तृप्त अनुभूती घेणारा भक्त भावतृप्तीचा ढेकर देत असतो. गायीच्या आचळास हुमण्या मारत दुग्ध प्राशन करणारे, त्यासमयी शेपटी हलवणारे बछडे मातृधन्यता घेऊन व देऊन कृतार्थ होत असते.
सृजनकर्त्याच्या दुनियेत अवचितपणे गवसलेल्या सुराचं समाधान वाचक रसिकास नव्या दुनियेची ओळख करून देत असतं. एखादा आत्ममग्न बासरीवादक ओठाच्या हालचालीतून आपले सर्व विश्व बांधत असतो. हजारो रंगछटांच्या कुंचल्यातून एखादा चित्रकार कॅनव्हसवर सजीव चित्र रेखाटत असतो. छन्नी हातोड्याच्या कर्कश ध्वनिलहरीनंतर एखादा शिल्पकार अप्रतिम शिल्पसौंदर्य घडवीत असतो. फिरत्या चाकावरच्या ओबडधोबड चिखलातून एखादा कुंभकर्ता नक्षीदार सुराई घडवीत असतो. चिनी मातीच्या लहान मोठ्या जलपात्रातून एखादा जलतरंग वादक मनमोहक स्वर ऐकवीत असतो. खरे पाहता हे सारे मनाचे भावविश्व दर्शनच असते. मनाविषयी खूप लिहून झालं तरीही मनाचा थांग लागत नाही. तो लागूच नाही, कारण मनास पूर्णविराम कधीच नसतो. जास्त मनाची व्याप्ती काव्य सुधेतून आपण रेखाटूया. मन सांज वेळ ती हळवी, मन स्वप्न तरल ते जुळवी, मन शरद चांदणे होती, मन कोकिळ होऊन गाती, मन गर्भ रेशमी धागा, मन अंतरातली जागा, मन झुळझुळणारी सरिता, मन आत्मभाव उद्धरिता, मन खळाळता तो सागर, मन कल्लोळाचे आगर, मन कृष्णाची ती भक्ती, मन मीरेची विरक्ती, मन गंध तरलते व्हावे, मन तृप्ताळून हे जावे, मन उधानलेले वारे, मन मनास बिलगू द्या रे, मन मनास बिलगू द्या रे, मन मनास बिलगू द्या रे. ललित लेख दिलीप चारठाणकर आणि वाचक स्वर दिलीप चारठाणकर, परभणी.